नमस्ते. कोमल किचन अँड लाईफस्टाईलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पेपर डोसा. आणि पेपर डोसा बनवण्यासाठी आपण त्याचं आधी मिश्रण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 2 कप तांदूळ घेतलेले आहेत, 1 कप उडदाची डाळ, 1 चमचा मेथीदाणा आणि 1 वाटी पोहा घेतलेला आहे. इथे पोहे पातळ किंवा जाडे कोणतेही घेतले तरी चालतील. तांदूळ आणि उडदाची डाळ हे मी स्वच्छ धुवून 8 तास भिजवून घेतलेले आहेत. आता ते आपण एका मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहोत. वाटलेलं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बाकीचे उरलेले डाळ, तांदूळ आणि पोहे मी हे धुवून घेतलेले आहेत, ते हे आता आपण वाटून घेऊया. हे आपण दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा तयार केलेलं मिश्रण भांड्यात काढून घेऊया. हे मिश्रण आपण आता रात्रभर झाकून ठेवणार आहोत. रात्रभर झाकून ठेवलेलं मिश्रण तुम्ही पाहू शकता, छान फुलून आलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पेपर डोस्याचं मिश्रण तयार आहे. तयार मिश्रणापैकी मी थोडं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यातच चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेते. मिश्रण छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता तवा छान गरम झालेला आहे. त्याच्यावरती आपण हे मिश्रण टाकायचं. आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आणि हे आता शिजू द्यायचं. त्याच्यानंतर आपण 1 मिनिट शिजवून झालं की त्याच्यावरती थोडं थोडं तेल टाकायचं. तुम्ही पाहू शकता इथे कडा व्यवस्थित सुटायला लागलेला आहे. आता मी 2 मिनिटं छान असं मध्यम आचेवरती व्यवस्थित त्याला शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं कडक झालेलं आहे. त्याला आपण असं फोल्ड करणार आहोत. हा आपला पेपर डोसा बनवून तयार आहे. छान क्रिस्पी कुरकुरीत असा. हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपले पेपर डोसा बनवून तयार आहेत. हे पेपर डोसा आपण सांबार, बटाट्याची भाजी किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्यात, दुपारच्या जेवणातही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपला हा पेपर डोसा बनवून तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.